ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संग, संतांच्या गोष्टी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. एकनाथ महाराज आपल्याला सांगतायत की वृक्ष माझा गुरु आहे. वृक्ष कधीच नाही म्हणत नाही. तो कुऱ्हाड घेऊन आलेलाही सलालाही सावली देतो. तो फळं देतो, फुलं देतो, पानं देतो, अगदी मुळापर्यंत सगळं देतो. वृक्षाच्या प्रत्येक गोष्ट आपल्याला उपयोगी येते. एकनाथ महाराज म्हणतात, स्वतःचं मन, शरीर, वाणी इतरांच्या सुखासाठी द्या, वृक्षासारखं व्हा. जपानमधील एक वकील ज्याने अनेक लोकांना जीवदान दिलं, चिउने सुगिहारा हे त्याचं नाव. 1940ची गोष्ट आहे. दुसरं महायुद्ध चालू होतं. लिथुआनियामधील हजारो ज्यूंना नाझींच्या छळातून पळण्यासाठी त्यांना व्हिसा हवे होते. जपानने सुगिहाराला स्पष्ट आदेश दिले, व्हिसा देऊ नका, कारण जपान त्यावेळेला नाझींबरोबर होतं, हिटलरबरोबर त्यांची आघाडी होती. पण त्याने ऐकलं नाही. आपल्या अंतःकरणातलंच त्यांनी ऐकलं. दिवस रात्र तो व्हिसा लिहू लागला. ट्रेनमधून निघतानाही त्याने विंडोमधून व्हिसा टाकले. 6,000पेक्षा जास्त लोक त्यामुळे वाचले. आज त्यांची संतती 40,000पेक्षा जास्त आहे. हे सर्व सुगिहाराबद्दल कृतज्ञ आहेत. मी सरकारचं ऐकलं नाही, पण माझं अंतःकरणाचं ऐकलं. तो म्हणाला, कुऱ्हाड घेऊन आलेल्यालाही सावली देणारा वृक्षासारखा. तो वृक्ष बनला आणि अनेकांना त्यांनी सावली दिली. शेवटपर्यंत सेविका राहिलेली एडिथ कॅव्हेल. पहिल्या महायुद्धात एडिथ एक परिचारिका होती. ती सर्व सैनिकांवर उपचार करायची. आपले की परके याचा तिने फरक केला नाही. दोन्ही बाजूच्या सैनिकांवरती तिने उपचार केले. तिने 200 सैनिकांना लपून मदत केली. तिला गद्दार ठरवलं गेलं. गोळ्या झाडल्या गेल्या आणि ती मृत झाली. शेवटी ती मरताना म्हणाली, माझ्या अंतःकरणात कोणताही द्वेष नाही. तिचं शरीर गेलं, पण वृक्षाच्या छायेसारखी तिची शांतता शिल्लक राहिली. आपल्या सगळ्यांना प्रेरणा देण्यासाठी ही शांतता, हे वृक्षाचं जगणं, केवळ लोकांसाठी जगणं, ती जगली. चीनमध्ये बायफांग ली नावाचा एक म्हातारा, सायकल चालवणारा रिक्षावाला. त्याचं शरीर थकलं होतं, पण मन थकलं नव्हतं. तो रिक्षा चालवायचा, सायकल रिक्षा चालवायचा आणि संपूर्ण कमाई गरीब मुलांच्या शिक्षणासाठी द्यायचा. 20 वर्ष एकही पैसा स्वतःसाठी नाही. $40,000 त्यांनी दान केलं. ही मुलं माझं भविष्य आहेत, तो म्हणायचा. झाडांसारखं तो जगला. मुळांपासून हे झिजणं होतं, पण त्याची फळं कोणाला मिळाली तर ती इतरांना मिळाली. त्याप्रमाणे आपण जगायला पाहिजे. आपण काय करू शकतो? आपण रायन नाही होऊ शकत. आपण जादूसारखी जंगलही लावू शकणार नाही, पण आपण कोणाचं तरी छोटं झाड होऊ शकतो. एखाद्या मित्राला परीक्षेच्या आधी समजावून सांगणं, घरी काम करणाऱ्या बाईंना चहा देणं, एखाद्याच्या डोक्यावरती हात ठेवून फक्त तू छान आहेस असं म्हणणं. एकनाथ महाराजांनी महान व्हा असं कधी सांगितलेलं नाही. ते म्हणाले, उपयोगी व्हा. शेवटचा विचार काय आहे तर फळ बना, वृक्ष बना. ज्यांचं जीवन इतरांसाठी असेल तोच खरा संत. कोणी ठोकलं असेल त्याला सावली द्या. कोणी भुकेला असेल त्याला थोडं प्रेम द्या. कोणी चुकलेलं असेल त्याला समजून घ्या. तुम्ही काहीच बोलू नका झाडासारखं, फक्त उभं राहा, देत राहा निस्वार्थपणे. संत एकनाथ महाराजांनी वृक्षाला वाकून नमस्कार केला. आपणही करूया आणि वृक्ष व्हायला शिकूया. आपण जर आपलं जीवन इतरांसाठी दिलं तरच आपलं जीवन खरं म्हणजे योग्य मार्गाने चालल्याचं म्हणालं. तो जगला इतरांसाठी, तोच खरा जगला. जो जगला स्वतःसाठी त्याचं जीवन असून नसून सारखंच. म्हणून आपलं जीवन दुसऱ्यांना दिलं आणि दुसऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद आणला
तर आपल्या जीवनामध्येही आनंद येऊ शकेल. हेच आपण वृक्षाकडनं शिकूया. हेच नाथबाबा वृक्षाकडनं शिकले. अवधूतांनी वृक्षाला यासाठीच गुरु केलं. आपणही वृक्षाकडनं हे शिकूया आणि आपलं जीवन बदलून टाकूया. त्याला वंदन करून आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.